बोला था किती शेळे आहे तुमच्या? 30-40 शेळे. बर बर बर. येते शेळे किती, बोकड किती? याच्यामध्ये 5-7 बोकडी. बर, बाकीच्या शेळे. बर बर. एकंदरीत वार्षिक उत्पन्न किती होतं शेळ्यांचं जर ऍव्हरेजली घेतलं तर? उत्पन्न हा आता गेल्या वर्षी कमी शेळ्या होत्या. हा तरी 70-80 हजार रुपये उत्पन्न झालं. बर बर. याच्या मागे त्रास किती शेळ्या वळणार आहे मागे सांगा बरं. भरपूर होते. हा मग आता हे जे लोक मटण कमी भावात मागतात, दुधाचे भाव वाढतात, आपल्याकडून कमी भावात घेतात. हा पण मग याच्या मागे त्रास किती काय सांगशे? त्रास आहे. हा मोठा अति त्रास आहे त्यामागे. आहे ना. हा मग हेच सांगतोय सकाळपासून संध्याकाळपर्यंत उभं राहणे. हा सांभाळ करणे म्हणजे या मालात नाही गेला पाहिजे, हे नाही गेला पाहिजे. हा त्या टायमाला ह्या मालात गेला हा म्हणणार आहे बाबा असं काय काय तसं. हा राहतच ना मग मालात नाही गेलं पाहिजे, कुठे चांगल्या ठिकाणी चारल्या पाहिजे. बर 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 बर. तुम्ही लोकांना काय सांगता शेळी पालनाविषयी, तुम्हाला काय वाटतं शेळी पालनाविषयी? तस ते काढी. हा त्याचा फायदा आहेच. हा 100%. हा पण त्यांनी धंद्यात तस्ती होणारच. हा नोकरी करताना तस्ती आहे, कुठल्याही करा तुम्ही तस्ती आहेच. हा मग ते तस्ती सण केली तर याच्यामध्ये उत्पन्न फायदा आहेच. बर बर. शेळी पालनाचे तुमच्या लोकांना काय सांगशन? शेळी पालनाची आपण माहिती सांगू बा, असं असं आहे, असं असं होत आहे, तसं तसं होत आहे. वर्षामध्ये आपल्याला त्याची तुम्ही 10,000 शेळी घेतली तर 10,000 10,000 उत्पन्न नाही होत आहे. हां म्हणजे डबल उत्पन्न होत आहे ना. बरं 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 बरं. चालेल, धन्यवाद. हा ओके.